2000 साली. आणि एकटेच होते मी क्लासमध्ये आणि हा मुलगा आला. कॉटनची पॅन्ट, शर्ट इन वगैरे नव्हता केलेला, कोल्हापुरी चप्पल घातलेली आणि असं, हा फिजिक्सचा क्लास आहे का? आणि म्हणजे ही वॉज नॉट ट्राईंग टू इम्प्रेस एनीबडी. सो आय थिंक दॅट वॉज द मेन पॉइंट विच आय नोटिस्ड अबाउट हिम. तिला इम्प्रेस करायच्या याच्यामध्ये खूप अभ्यास करायचो. वर्गामध्ये कोणाला काही माहिती नसायचं, हा एकटा उत्तर द्यायचा. माहिती असायची की काय प्रश्न असणार आहेत आणि प्रिपेअर करून जायचो. अँड वी नेव्हर टॉक टू इच अदर in the class, like in front of everybody. We always used to talk on the phone. आणि मग एकदा मी बोललो की प्रीती आय लाईक यू. He told me like he likes me and all. तिचा मला रिप्लाय, तुला माहिती आहे ना लाईक यू आणि लवचा किती डिफरन्स आहे. म्हणलं काय 11वी 12वीला काय कळतं. Let's talk about love and friendship. Let's talk about love. It's all about love and friendship. It's all about love. It's all about love and friendship. Here we go. Whoa. बट या आय मीन आय ऑलवेज यूज टू फील, कारण मी नाटकामध्ये आणि याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज याच्यामध्ये खूप होते. अँड ही इज शाय पर्सन, ही इज व्हेरी स्टुडियस पर्सन. मला नेहमी वाटायचं की आम्ही नाही होत, इनकम्पॅटेबल होत. आणि शी गॉट ॲडमिशन इन सिरॅक्यूज युनिव्हर्सिटी इन न्यूयॉर्क. मग ती तिकडे गेली आणि मला लॉंग डिस्टन्स नव्हतं करायचं. सो आय टोल्ड हिम अँड आय थिंक आय ब्रोक हिज हार्ट अँड आय स्टिल फील गिल्टी अबाउट इट. आणि त्या मधल्या 2-3 वर्षामध्ये खूप गॅप झाली. तर माझ्या मैत्रिणी तू अशी का करतेस, आणि आय वॉज बिंग व्हेरी प्रॅक्टिकल. नाही मला मी दिवस चालली आणि मला हे करायचं ते करायचं आणि ही इज व्हेरी डिफरंट. पण मला माहिती होतं कुठेतरी की प्रीती रणकांबे तू आहेस मेरे साथ. याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ साथ येई कस्तुरीचा, चाखलं या वार वाड लागलं ग, चांद भासतो दिसाच मावळायला लागलं, आस लागली मनात कळवाया लागलं, याड लागलं याड लागलं ग. फायनली इन 2013 आम्ही पुन्हा बोलायला लागलो. आणि म्हणलं तुझ्याकडे आयफोन आहे ना? म्हणलं हो माझ्याकडे पण आयफोन आहे. आणि मी ऑफिसमध्ये होते आणि याचा फेस टाईमवर फोन आला. मला त्याचं हे झालं की 5 वर्ष झाली आहेत मध्ये मी या मुलाला बघितलं पण नाहीये. आणि त्यांनी फोन केला मला आणि मी उचलला. सो वी जस्ट कंटिन्युअसली आम्ही 3 दिवस स्काईप नाही तर फेस टाईमवर होतं. अँड थर्ड डे दिस गाय इज लाईक मला तुझ्याशी लग्न करायचंय. आणि म्हटलं थांब, एवढा गॅप झालाय, मध्ये खूप गोष्टी घडल्यात, वी बोथ बिन थ्रू लॉट. आणि मग आम्ही ठरवलं की नाही यार दिस इज इट, संपलंय आता. आणि मी इंडियाला आले आणि मी इंडियाला ह्याला पहिल्यांदा बघितलं. अँड देन दिस गाय टोटली लाईक सरप्राइज्ड मी. आणि आम्ही सगळे जेवायला गेलो होतो आणि असा कसाटा त्यांनी आणला आणि कसाटावर अशा सगळ्या कॅन्डल्स वगैरे लावल्या होत्या. अँड देन देयर वॉज अ रिंग अँड देन विथ आवर लाईक अँड दॅट वॉज अ परफेक्ट ग्रुप ऑफ पीपल. खूप सगळे क्लोज फ्रेंड्स आमचे, माझी एक बहीण होती. And then he went down on his knees and he proposed to me. आणि मी ऍक्च्युली खूप घाबरले होते. मी काय करू आता, काय मला नाही माहितीये, मी मला अजून इतक्या लवकर हा मला प्रेशर करतोय का. अँड देन आय सेड येस ऑब्व्हियसली. आणि आय प्रॉमिस यू प्रीती की आपण खूप दंगा करू लाईफ मध्ये, खूप मजा करू. अँड वी आर गेटिंग मॅरिड अँड आय एम व्हेरी एक्सायटेड अँड लव्ह हिम. अँड
छान आहे, खूप खूप छान आहे रोहित. तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. माझं काळीच लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीच लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. माखली सुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी. हातात कट्यार बाशिंग बांधून मधाच्या पेवात पडलो मी. फील्स लाईक होम. जेव्हा मी रोहितचं नाव घेते घरासारखं वाटतं, जसं मला पप्पा मम्मी आणि माझ्या भावाबरोबर वाटतं तसं त्याच्याबरोबरही वाटतं. सो आय थिंक दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट फिलिंग फॉर मी. छुटे आना छुटे मुझसे रंग तेरा डोलना. एक तेरे बाजो दूजा मेरा कोई मोल ना. बोलना माही बोलना, बोलना माही बोलना. तेरे लिए आया मैं तो तेरे संग जाना. डोलना वे तेरे नाल जिंदड़ी बितावा. कदी नहीं ओ छोड़ना इश्क दी डोरना. सारे छड़ जाए माही तू न छोड़ना. बोलना माही बोलना, बोलना माही बोलना. तेरे संग हंसना मैं तेरे संग रोना. तुझ में ही रहना मैं तुझ में ही खोना. दिल में छुपा के तुझे दिल नहीं यो खोलना. मर के भी माही तुझसे मुंह न मोड़ना. बोलना माही बोलना, बोलना माही बोलना. छुटे आना छुटे मुझसे रंग तेरा डोलना. एक तेरे बाजो दूजा मेरा कोई मोल ना. बोलना माही बोलना, बोलना बोलना माही बोलना. माही बोलना. रोहित प्रीती, यू आर डार्लिंग. दिल खुश दिल बहार. क्रॅक. रापचिक कपल. बंटी बबली सिरियसली टुगेदर, दॅट्स इट. राहतच नाहीत एकमेकांशिवाय.